अनेकांत साधवाद मी संसार दशेत ही शुद्धात्मा आहे, हा तिसरा भाग. चौथा भाग निमित्त काही करत नाही, हा चौथा भाग. आणि पाचवा भाग सगळ्यांच्या पर्यायी क्रमनियतच, सगळ्याच पर्यायी, सर्वांच्याच पर्यायी, सगळ्यांचेच होणार क्रमनियत आहे. आता हे एवढं ठासून सांगणारा कोण असेल, कोण असू शकते की सगळ्यांच्या पर्यायी नियमाने क्रमनियत आहे आणि आपणही हा अनुभव घेतो आहे. तर निदान म्हणतात आपल्या जीवनात या पाच गोष्टी समजल्या तरी आपण जैन तत्वज्ञानाचा अभ्यास सुचारू रीतीनं करू शकणार आहोत. मंदिराआधी धर्मायतनांची निर्मिती शुभभावातच होते, तोही बंधाचंच कारण आहे, वास्तव धर्म नाही. आपण पूजा केली, आत्ताच सगळे पूजा करून आलो, आणि जे शिबिरार्थी येत नसल त्यांना माझी नम्र विनंती आहे की पूजा करायलाही कोणी विसरू नका, सोडू नका. तोही एक आपल्या शिबिराचा भाग आहे, त्यातूनही आपल्याला काही आपल्यात घ्यायचं आहे हे विसरू नका. वेळ लावू नका पूजेला येतानाही. तर ह्या पूजा केली असेल, मंदिराची निर्मिती केली असेल, मी सांगते आहे तुम्ही ऐकता आहात, हा सगळा काय आहे, धर्म करतो आहे की नाही आपण. धर्म करत नाही, धर्म करण्याच्या नजीक जातोय. धर्माबाबतचाही तो राग आहे, हा रागही कधी न कधी नियमाने आम्हाला सोडावा लागणार आहे या भावनेत या म्हणतात. तोही शुभभाव आहे, आचार्यांना पुन्हा धक्का दिला आहे आपल्याला, बंधाचंच कारण आहे, मोक्षाचं कारण नाही. सम्यक दृष्टीला उपयोग दशेमध्ये आत्मानुभवाच्या काली अतींद्रिय आनंदाचे स्वसंवेदन होतेच, जरी तो गृहस्थ असला तरी. कपड्यात सम्यक दर्शन होत नाही ही मान्यता चुकीची आहे हे लक्षात घ्या. मी काय म्हणते, कपडेवाल्याला सम्यक दर्शन होत नाही हे जे कोणी मानत असेल ते सगळं चुकीचं आहे. कपडेवाल्यालाही सम्यक दृष्टीच्या जीवनातही तेवढ्या काळासाठी का होईना, एक क्षणात वीज चमकून जाते आणि प्रकाश देऊन जाते, तसा हा एक क्षणभर का होईना आत्म्याचा प्रकाश आमच्या अंतरंगात प्रगट होतो आहे. म्हणून सम्यक दृष्टीलाही अतींद्रिय आनंदाचं स्वसंवेदन असणार आहे. निज वैभव म्हणजे काय याचा खुलासा केला आहे. शुद्ध आत्म्याच्या उपासनेतून माझी पर्याय ही एकदेश शुद्धरूप परिणमली आहे, म्हणजेच आंशिक वितरागता आणि विज्ञानता मलासुद्धा प्राप्त झाली आहे, हेच माझं वैभव आहे. आचार्य काय म्हणतायत, माझं वैभव कोणतं? आचार्य भावलिंगी होते की द्रविलिंगी होते? कुंद कुंद आचार्य भाव, आता आधी भावलिंगी माहीत नसत माहीत आहे अक्षय भाऊ? नाही माहीत आहे. अरुण भाऊ भावलिंगी म्हणजे काय? नाही माहीत, ते सांगायचं नाही. गजूभाऊ भावलिंगी म्हणजे काय, द्रविलिंगी म्हणजे? आम्ही शब्द जर वापरतो तर नाही कळालं तर तुम्हाला विचारता नाही येत का? निमूटपणे ऐकून घ्यायचं, आम्ही चुकलो असेल तरी आम्हाला थांबवा. तर जे शब्द तुम्हाला नाही कळाले ते नियमाने विचारत चला, तर तुमच्या पदरात काही पडेल, त्याशिवाय नाही पडणार. तर काय झालं,
दर्शन सहित आहे. आपल्या शुद्धात्म्याचं स्वसंवेदन ज्यांच्या जन्मात आलेलं आहे आणि बाह्यतः मुनिलिंग आहे, भावलिंगी मुनी आहे आणि श्रावक सम्यक दृष्टी जी भावलिंगी श्रावक आहे. नाही आलं लक्षात, काय झालं आता तरी आलं का नाही आलं? नाही आलं. जो सम्यक दृष्टी मुनी असेल तर ते मुनी भावलिंगी म्हटल्या जातात. सम्यक दृष्टी नसताना किती कडक तपश्चरण करणारे असेल तरी देखील ते द्रव्यलिंगीच म्हटल्या जाणार आहेत. आता जिथं भावलिंग आहे तिथं द्रव्यलिंग नियमाने असेलच, पण जिथं द्रव्यलिंग आहे तिथं भावलिंग असेलच हा मात्र नियम नाही. म्हणून आपल्याला एक नियम तर दिला आचार्यानं, निर्ग्रंथ झाल्याशिवाय मोक्ष नाही. जे जे निर्ग्रंथ आहे ते मोक्षाला जाईलच का नाही? सारे पशु पक्षी निर्ग्रंथ आहे बिचारे, आहेत का नाही? जाईल का नाही मोक्षाला? तर बाह्यत असणारी ही निर्ग्रंथता मोक्षाचं कारण नाही वस्तुत, पण अंतरंगाची निर्ग्रंथता आल्यानंतर बाह्य कपडा राहील हे शक्य नाही. म्हणून त्यालाही निर्ग्रंथ असं म्हटलं. वस्तुत ती निर्ग्रंथता जर मानली तर इतर लोकांचे साधू देखील राहतात, तेही भावलिंगी मुनी होते. तर हा महत्त्वाचा भाग ते स्पष्ट करत आहेत की शुद्धात्म्याच्या भक्तीतून माझी पर्यायही एकदेश शुद्ध झाली आहे. म्हणजे जेव्हा आपण आपल्या शुद्धात्म्याची उपासना करू तेव्हा नियमाने आपल्याला शुद्धात्म्याचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. हा हो बरोबर आहे. चारित्रात रागद्वेष राहिले आहे, ज्ञानात अपूर्वता राहिली आहे, पूर्ण ज्ञान नाही झालं, पूर्ण चारित्र नाही आलं आपल्या जीवनात. आणि म्हणून फक्त श्रद्धा पुरी आली आणि म्हणून पूर्ण शुद्ध तर नाही म्हणता आलं आपल्याला. ती जी पर्याय आहे शुद्ध आत्म्यात एकदेशता नाही, थोडं बारकाईनं लक्षात घ्या. शुद्ध आत्मा पूर्ण शुद्ध आहे, पण त्या शुद्ध आत्म्याची उपासना करणारी आमची पर्याय ती पूर्ण शुद्ध आज नाही होऊ शकत आहे. म्हणून तिला एकदेश शुद्ध म्हटलं. ज्ञानाची अपूर्णता आपल्या जीवनात राहणार आहे, चारित्राची अपूर्णता आपल्या जीवनात राहणार आहे. ठीक आहे.